किती आहेत बघ ते. हे बघ किती मोठा आहे ते. हिच्चा बघितलं काय वरती आलेला? हिच्चा बघितलं काय केवढा होता? गेला खाली. माशांची पण झुंडच आहे. किती बघ ते. हा बाबा परत आला. काही गेला आईच्या काय? कुठे गेला? गेला परत खाली. ती काही ह्या हलतच नाही इथनं उन्हातनं. एक घेते हं? गेला इथे खाली आला होता वर. काय काय तिकडे उद्या काय मारताय? मासं आहे तो मोठो. व्हाईट व्हाईट वाला आहे बघ. व्हाईट आहे व्हाईट. तो बघ तो बघ तो बघ. दिसला? केवढं आहे बघ. खूप तो बघ तो बघ तो बघ तो बघ तो बघ. एक दोन आहे. मासे पाण्यात सपकन जातात. तो छोटा का सो बघ. तो छोटा का सो बघ तिकडं. हा बाबा इथं. कासवी आपल्याच बघायला आले वाटतं. हे बघ किती आले ते वर आता. हे बघ किती बघ आले वरती. मासं बघ एवढं आहे तो. काय? पप्प्या तुम्ही पप्प्या खाली गेलो. घाबरलो. जबरदस्त. ह्याची मोठी कासव काही गेली आली होती. हे पकडा पकडी खेळतायत.